अशी दाखव. बघितलं आहे की नाही? मस्त मस्त कडक एकदम. आता हे आपण डब्यात ठेवूया. बरोबर. अडकला. मोठी आहे रे. मस्त आहे ना, मोठी आहे रे, चांगली आहे साईज. नंतर धुतो तुला. कसे आहेत मित्रांनो? नेहमीप्रमाणे आपल्या सृष्टीज ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जातोय बिळातले खेकडे काढू आणि आज बघूया आपल्या किती खेकडे भेटतात. आपल्यासोबत पण्या पण आहे, कोकणी मुलगो. पण्याचा पण यूट्यूब चॅनल आहे, कोकणी मुलगो ना, कोकणी मुलगो. पण्याच्या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पण्याचे व्हिडिओ चांगले असतात आणि मस्त एकदम सिनेमॅटिक असतात. एडिटिंग वगैरे एकदम भारी असतं त्याचं. तर नक्की पण्याच्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि एकदा चॅनल वॉच करा. तर आता आपण जाऊया बिळातले खेकडे काढू, होय ना? चला तर मग आता आपण होडी घेऊन जायची आहे पहिली, नंतर एका ठिकाणी होडी लावायची आणि नंतर शोधायचे. चला. इकडे आता आतमध्ये आहे ना, मागच्या साईडला आपण जिथे जातोय ना त्या साईडला खेकडे शोधायचे आहेत बिळातले. बरोबर. आधी जाऊया, कुठे बिळा दिसतात का बघूया. आधी होडीतून दिसली तर बरी, नाहीतर मग वरती फिरावं लागेल. चालू शकतोस ना? होय होय. ओके चल. इथे एक बिळ आहे. कुर्ली आतमध्ये गेली ना? होय होय. बघूया, ट्राय करूया. चल. कुर्ली ना त्याच्यात गेली. ही बघ चाललेली दिसते ना, ही बघ पाय दिसतात ना तिचे, हे बघ. म्हणजे त्याच्यामध्ये आतमध्ये कुर्ली आहे, पण ती आपण बघूया, ट्राय करूया. कुर्ली ना चालत आतमध्ये गेली आहे, समजलं. हे पाय दिसत आहेत ना, हे पाय, हे बघ. कुर्ली चालत गेली आतमध्ये. बिळ केवढं आहे, काय मोठं आहे. ते आख्या दे माझ्या जवळ, तुझ्या पायाखालचं. जरा बढ़िया है, बढ़िया. आजा आगे आजा. बसलंच तरी काय नाही, असं बरं येत आहे. जर गेली ना बाहेर तर आपल्याला सपोर्ट पाहिजे. आहे ना, आवाज येतोय ना?
मित्रांनो मोठी कुर्ली हा, बघूया पहिले घेत पण नाही ओढत. येत नाही रे ओढून. आयला. कडक माल आहे कडक. आली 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 आली. दे दे दे. अच्छा, अडकला अडकला. मोठी आहे रे. सोडत नाही बघ. बघितलं केवढी भेटली. मस्त आहे ना. मस्त आहे मस्त आहे. सुरुवात तर चांगली चांगली झाली. झाली बरोबर. अरे ह्याच्यात घेऊया आता ती. सोडत नाही बघ. हात धरला तर काय करेल बघ. आयला. मित्रांनो पहिलीच आपल्याला कुर्ली भेटली, पण हे बघा एक पकडल्या ना ती सोडतच नाही. बघा बघूया कशी काय सोडतात ती. सोडल्या नाही तर एवढा मोठा. सोड रे. बघ ना. आयला. सोलून टाकल्या रे. कशी दाखव. बघितलं आहे की नाही. मस्त मस्त. कडक एकदम. तर भारी भेटली. ते फोटो काढ. असाच. आता हे आपण डब्यात ठेवूया बरोबर. गाड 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 करते बघ. चल. मस्त मोठी आहे. ते रे कडक माल. कडक कुमार. तर आपल्याला तिकडे पण एक बिळ दिसत आहे ते बघ. हे बघूया तिकडे. या साईडला जरा बघा लाकूड लागेल. हो. ओके सांभाळ. आता मी बिळाच्या नादात लाकूड तुला लागायचं. कुर्ली तो है. कुर्ली आहे वाटतं. बघूया आता. ओढी एक बीळ आहे बघ. अरे हाय हाय. आहे. कुर्ली आहे. आके देऊ काय. थांब. बघ तू. कुर्ली आहे पण आहे. आक्या देते माझ्याजवळ. ठीक आहे. दिसतोय जवळ ये. कशी काढतो ते पण शिकशील ना. हो. पुढच्या वेळेला तूच घे कुर्ले काढायला. आवाज येतोय. येतोय. हाय हाय. मच्छर आहे ते. शिरवं मला काय होता. छोटा आहे. तर ये येत नाही रे. बिळ छोटा आहे पण बघ. हो. उकडून जाते आतमध्ये. मोठी आहे रे. मोठी आहे. वा मस्त. हा. दोन गावटले. दोन भेटले. दोन भेटले.
मोठी आहे साईज खूपच. ते आहे ना. हम्म. मच्छर बघ काय जावते. मच्छर खूप आहे इथे. तर मित्रांनो आपले 2 कुर्ले भेटले. अजून बघूया त्याच्यात टाके बघ खाल्या नाही फिरले ते खाऊ नको एक नको. दोघांचं आता बॅटल सुरू होणार आहे असं वाटतंय. त्याच्यानंतर टाकूया डबा वगैरे. ते एक बिळ आहे बघ तो थांब तिकडे आहे ना होडीचे थांब ते बांधून ठेवतो. बाहेर गेली त्याच्या आता होडी बांधतोय. आता मी बांधून ठेवतो. बांधून ठेवूया. ओके. आणि इथे जरा शोधूया. ओके. आणणार नाही कुठे होडी बाहेर गेली तर परत फुकट भिजावं लागणार आपल्याला. हे पण बिळ आहे ते पण ते त्याच्यात कोरली येणार नाही जितकी. नको ट्रायच करूया नको मग. हे बघ याच्यात पण कुर्ली आहे पण ती छोटी कुर्ली आहे बघ चाललेली दिसते ना. एकदम छोटी असणार. कुर्ली आहे बघ आवाज येतोय ना. पण ती एकदम छोटी असणार. नको काढूया आपण. ओके पुढे बघूया. आपल्याला मोठे मोठे पाहिजेत. सचिन आणि तू तरी शोधूया. बरोबर. ती बघ पुढे दिसली. अरे हा बघ कशी चिखलात राहिली आहे. बेळापेक्षा आपल्याला चिखलातलेच भेटणार वाटतं. हो मस्त आहे ना. मोठी आहे रे चांगली आहे साईज. नंतर धुतो तुला. ऐक मच्छर बघ. मच्छरीने मोये मोये केला रे. चल पुढे बघूया. बघून चला असे पायाखाली असले तर धरतील. हो. मित्रांनो बरीचशी मच्छर आहे इथे. आपण आपल्या होडीजवळ परत जाऊया. बरोबर. या साईडने अशी शोधत जाऊया. पण इकडून जाऊ. ठीक आहे. इकडून शोधत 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 जाऊया. आपल्या 4 तर कुर्ले भेटले. पण आहे पण छोटी आहे. बघूया.
बघा मित्रांनो. आपल्याला असेच भेटले आहेत मस्त. 2 आहेत 2. हे बघ 2 आहे. मस्त जोड आहे जोड्याने आहेत नवरा बायको. हे बघ तिथे छोटी पण घेऊया आपल्याला. बायकोला तरी कशाला सोडायची, नवऱ्याबरोबर बायकोला पण. मस्त रे. आपल्याला किती आता इथेच किती भेटले? 3, 2, 5 भेटले. वा चालू नाही का चालू आहे. आणि मग अशी आता आपण पुढे जाऊया आणि आपली होडी घेऊन असं पुढे येऊया. चालेल. परत एवढं चालत जावं लागणार. बरोबर. चल. तर आपण इकडे आता हा एवढा एरिया फिरूया आणि जाऊया. ओके. दमायला पण झालंय. चल. पण इकडे बघूया. ओके. तू यायच्या अगोदर मला एक भेटली बघ. तू मागे राहिलास. कुठे राहिलेला? अरे फोन आलेला. माती काढलेली दिसते बघ. दिसली ना? म्हणजे कुर्ली असू शकते. कुर्ली आहे. ती बघ ती बघ ती बघ ती बघ ती बघ आतमध्ये दिसली. बिळात आतमध्ये दिसते. एवढं नाही दिसणार कॅमेऱ्यामध्ये. थांब बघूया. हे बिळ तोडावं लागलं तरी कुर्लीला काढायची. चल. 2 आहेत वाटतं रे. 2 आहेत. वरती एक येत नाही. आली एक आली. अरे वा बढिया आहे. मोये आमचं तर मोये झालं. मस्त आहे. 3 भेटले. अजून एक आहे. हे बघ आहे. आवाज नाही तुला? तिला पण काढायचं. आली. अरे तुटून आली. खराब झाली. तुटून आली बघ. टाकून द्यावया. काय घेऊन उपयोग नाही. कुसकरत झाला. जिवंत आहे अजून. म्हणजे तुटली बघ. तर मास झालं. चल. एक फेल गेली आपली. शोधूया. ही बघ वेळात जाते. अरे हा ही बघ. वेळात तोडतो इथून. नजर बरी आहे रे. याला उगाच कुर्ल्याचा धंदा करतोय. मोठी आहे रे. बघ मोठी आहे ना. मोठी आहे.
परत जाते वो बिड़ा दो। अभी जा, तेरे को जिधर जाना है। चल झाले 1 2 3 4 झाले. झाले. आणि आपल्याला आधी पण भेटले आहेत ना. हो निघूया आपण. आता मच्छर पण भरपूर चावते. चालेल. बरोबर. ते थोडंसं फिरूया, जाऊया. यांना धुवून घेतो पाण्यात. हा काय चालेल. सगळ्यांना माती माती झाली. आता आपण निघूया. ओके. ओके. तर आता दमायला पण झाले, त्याला मच्छर पण भरपूर चावते त्यामुळे. आणि थोडा वेळ झाला ना तर खाणार मच्छर आपल्याला. हो आताच निघा, भेटले तेवढे बस झाले आजच्या दिवसाचं झालं. चल. तर मित्रांनो, आम्ही बराच वेळ फिरलो. दमायला पण भरपूर झालं आणि मच्छर पण भरपूर आहे. आपल्याला कुर्ले पण चांगले भेटले. हे बघा, हे दाखवणार आहे ना कुर्ले. एवढे कुर्ले आपल्याला भेटले बिळातले. मस्त. आजचा दिवस चांगला होता वाटतं, कारण पण्या लकी होता आपल्यासाठी. तर चला आता निघूया घरी, कारण थोडा वेळ अजून थांबलो तर अजून मच्छर चावणार, त्यामुळे लवकर जाऊया. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चला, बाय बाय.